श्रीलक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या जयघोषात 5 दिवसांच्या घरगुती गणपतींचं विसर्जन करण्यात आलं। सावंतवाडी शहरात मोती तलावाच्या काठावर तर ग्रामीण भागात नदीत गणरायांचं विसर्जन करण्यात आलं। 5 दिवसांच्या गणपतींसह गौरी गणपतींचं वाजत गाजत फटाक्यांची आतषबाजी करत विसर्जन करण्यात आलं। विसर्जन स्थळी आरती, गारणं घालत पुढच्या वर्षी लवकर ये अशी साथ गणरायाला घालण्यात आली। ग्रामीण भागात एकत्रितपणे गणेश विसर्जनाचा जल्लोष दिसून आला। डोक्यावरून मूर्ती विसर्जन स्थळी नेण्याची परंपरा जोपासली जाते। 5 दिवसांच्या गणपतींसह गौरींचंही वाजत गाजत विसर्जन करण्यात आलं। सुखाची किमया
सावंतवाडी शहरात मोती तलावाच्या काठावर 3 ठिकाणी गणेश विसर्जनासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून विद्युत रोषणाई आणि मोती तलावाच्या काठावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच फुलांनी तलावकाठ सजवण्यात आला. कोल्हापूर येथील खास पथक यासाठी सावंतवाडीत दाखल होतं. केसरकर यांनी केलेल्या उपक्रमाचं गणेश भक्तांनी कौतुक केलं. दरम्यान रात्री उशिरा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मोती तलावाच्या विसर्जन स्थळांना भेटी देत गणरायाचा आशीर्वाद घेतला. गणेश विसर्जनात ते सहभागी झाले. सावंतवाडी तालुक्यात 7, 9, 11 दिवस गणपतींचा उत्साह घरोघरी पाहायला मिळतोय. पावसाचा व्यत्यय असताना देखील गणेश भक्तांच्या उत्साहात मात्र कोणतीही कमतरता दिसून येत नाही.
देशभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.